कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या विषयकाक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. कुमरपंथ समाजाच्या समुदाय भवनाच्या वरच्या मजल्याच्या इमारतीचे लोकार्पण. कारवार तालुक्यातल्या काजूबाग कुमरपंथ समाजाच्या समुदाय भवनाच्या वरच्या मजल्याच्या इमारतीचे लोकार्पण श्री जगद्गुरु शंकराचार्य महासंस्थानाच्या दक्षिणामनाय शृंगेरी शारदापीठाधीश्वर श्री श्री विधुशेखर भारती हेमगेल्या अमृत हस्ते संपन्न झाले. महोत्सव कार्यक्रमात राज्य भाजपा उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी सहभाग घेऊन श्री श्री विधुशेखर भारती महास्वामी हेमगेले आशीर्वाद घेतले. यावेळार रुपाली नाईक हेमी सांगले की कुमरपंथ समाजाच्या समुदाय भवनाच्या वरच्या मजल्याच्या इमारतीसाठी मागेल्या कार्यकाळात सरकाराकडच्यान 70 लाख रुपयाचे योगदान दिले. आज त्याच इमारतीच्या लोकार्पण कार्यक्रमात सहभागी जाऊन माका आनंद जालो असे तेमी सांगले. यावेळार कुमरपंथ समाजाच्या बांधवान श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमका प्रेमान गौरव करून सन्मान केलो. यावेळार श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमगेलो चलो परबत नाईक कुमरपंथ समाजाचे सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित आशिले. तुमगेले स्वप्न आसा हॉटेल व्यवस्थापना क्षेत्रात करिअर करची तर तुमच्यासाठी असा एक उत्तम संधी जेस्टो अकॅडमी. तुमगेल्या यशस्वी करिअरची सुरुवात करा. गोव्यातलो जेस्टो कुलिनरी आणि हॉस्पिटॅलिटी अकॅडमी 20 वर्षांपेक्षा जास्त अनुभव आणि विश्वास हिंग उपलब्ध असा. 3 वर्षाचो ऍडव्हान्स डिप्लोमा, 1 वर्षाचो डिप्लोमा आणि 6 महिन्याचे सर्टिफिकेशन कोर्सेस. फूड प्रोडक्शन, बेकरी, फ्रंट ऑफिस, हाऊसकीपिंग आणि बार टेंडिंग सारख्या वेगवेगळ्या क्षेत्रात विशेष प्रशिक्षण. शिका आणि कमया 100% नोकरी आणि उद्योगाचो प्रत्यक्ष अनुभव. मडगाव आणि डोनापावला हांगा सुसज्ज कॅम्पस. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा. मातोश्री सरोजा बाळा देसाई मेमोरियल चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष नरेंद्र बाळा देसाई हेमका सन्मान. कारवार हिंगा आयोजित केलेल्या करावळी भीमोत्सव कार्यक्रमात साधकांचो सत्कार समारंभ आयोजित केलो. यावेळार मातोश्री सरोजा बाळा देसाई मेमोरियल चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष नरेंद्र बाळा देसाई हेमका तेमगेल्या अभूतपूर्व सामाजिक कार्याची दखल घेऊन सन्मानित केले. रस्तो आणि उदकाच्या समस्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयाक घेराव. कारवार कुमटा तालुक्यातल्या कोडकणी ग्रामपंचायत कार्यालयामुखार ग्रामस्थान तीव्र आंदोलन छेडिल आसा. मूलभूत सुविधा जसे रस्ते आणि उदकाच्या समस्याबाबत प्रशासनाले लक्ष घालचेसाठी ग्रामस्थान ग्रामपंचायत कार्यालयाक घेराव घालून धरण आंदोलन केले. उदकाच्या टाकीत कावळे, उंदीर मृत अवस्थेत आढळले असून तरी ग्रामपंचायत पिढीवन टाक्यांची स्वच्छता करण्यासाठी कसलीच कारवाई केलना असो आरोप ग्रामस्थान केलो. अधिकारी येतपर्यंत आंदोलन फाटी घेवचे ना असो इशारो ग्रामस्थान दिवन अधिकारी येन जाल्यार ग्रामपंचायत कार्यालयाक कुलूप लावचो इशारो दिलो. या दरम्यान पोलीस अधिकारी आणि प्रशासन अधिकारी घटनास्थळार दाखल झाले. PI योगेश आणि तालुका पंचायत EO RL भट्ट हेमी भेट देऊन परिस्थिती नियंत्रणात हाडचो प्रयत्न केलो. तरी ग्रामस्थ आणि अधिकाऱ्यांमध्ये तीव्र वादावादी झाल्याचे कळून आयला. याशिवाय ग्रामस्थान येवच्या निवडणुकीचेर बहिष्कार घालचो इशारो दिला. ಡಿಸ್ಕಸ್ ಮಾಡ್ತಿದ್ದೆ ಮುಗಿತಿತ್ತಲ್ಲ. ಇವಾಗ ಮನಕೋಟೆಗೆ 2 ವರ್ಷ ಆಯ್ತು. ಅವಾಗ ಮೊದಲೇವರು ಇಲ್ಲಿವರೆಗೂ ಸುಮ್ಮನೆ ನೋಡೋದು ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಒಂದು ಆ್ಯಕ್ಷನ್ ತಗೊಳ್ಬೋದು. ಈಗ ಸ್ಟ್ರೈಕ್ ಮಾಡೋಕೆ ಇವರು ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಟ್ಕೊಂಡು ಈಗ ಇವರೇ ಜನ ಹೇಳ್ತಿದ್ದಾರೆ. ನಮಗೆ ಸರಿಯಾದ ಇದು ಕೊಡಿ. ಮತ್ತೆ ಇವಾಗ ಮನವಿ ಕೊಡೋದು ಬೇರೆ. 2024 ಕೊಟ್ಟದಕ್ಕೆ ಏನಾಯ್ತು ಅಂತ ಹೇಳಿ ನಮಗೆ ಈ ಮತ್ತೆ ಬೇರೆ ಇವತ್ತು ಕೊಡೋದು ಬೇರೆ. ಕರಿಸಿ ಅವರಿಗೆ ಕರಿಸಿ ಇಲ್ಲಿ ಅವರಿಗೆ ಕೇಳಿ ಅವರು ಪಬ್ಲಿಕ್ ಮಾತಾಡ್ತೇವೆ ನಾವು. ಏನಂದ್ರೆ ಏನು ಪ್ರೊಸೀಜರ್ ಈ ಪಂಚಾಯತ್ ಲೆವೆಲಲ್ಲಿ ಏನು ಆಗಬೇಕು ಅದು ಮತ್ತು ಯಾರ್ಯಾರಿಗೆ ಅದು ತಲುಪಬೇಕು ಅದನ್ನು 100% ವಿದಿನ್ 1 ವೀಕ್. ನನಗೆ ಸರ್ ಮತ್ತೂ ಒಂದು ವಿಷಯ ಇದೆ. 2024ರಲ್ಲಿ ನಾವು ಕೊಟ್ಟ ಲೆಟ್ರು ಆ ಲೆಟರ್ ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಇವತ್ತಿನ ತನಕ ಯಾವುದೇ ಒಂದು ರೀತಿಯ ಒಂದು ಅದರ ಬಗ್ಗೆ ಏನು ಮಾಡಬೇಕು ಏನು ಬಿಡಬೇಕು
ಇನ್ನೂ ತನಕ ಏನು ಮಾಡಿದ್ದಿಲ್ಲ. 2 ವರ್ಷ ಆಯ್ತು, 2024ರಲ್ಲಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದು. ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ನಮ್ಗೆ ಇವತ್ತು ಏನು ಅನ್ಕೊಳ್ಳೋ ವಿಷಯ ಬೇಕು. ನೀವು ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಕಳಿಸ್ಲೇಬೇಕು, ಅಲ್ಲಿ ತನಕ ಪಂಚಾಯತ್ ಕದಲಲ್ಲ. ಇವತ್ತೆ ಬೇಕೇ ಬೇಕು, ಬೇಕೇ ಬೇಕು, ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಸ್ಪಾಟಿಗೆ ಬರಲೇಬೇಕು, ಬಿಡುದಿಲ್ಲ. ಇವತ್ತು ನಮಗೆ ಬರಲೇಬೇಕು. 2 ವರ್ಷದ ಮನವಿಗೆ ನಮ್ಗೆ ಏನಾದ್ರೂ ಒಂದು ಸರಿಯಾದ ಸ್ಪಂದನೆ ಉಂಟಾ ಇಲ್ಲ ಬೇಕು ನಮ್ಗೆ. ಇವತ್ತೆ ಪಬ್ಲಿಕ್ ಅಂದ್ರೆ ಏನೋ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡ್ಬಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಸರ. ನಾವು ಕೊಡೋ ಮನವಿಗೆ ಒಂದು ಸರಿಯಾದ ಒಂದು ಯಾವುದೇ ರೀತಿಯ ಸ್ಪಂದನೆ ಇಲ್ಲ. ಬೇಕು ನಮ್ಗೆ ಇವತ್ತು ಏನಂತ ಬೇಕು ವಿಷಯ. ಅಲ್ಲಿ ತನಕ ನಾವು ಪಂಚಾಯತ್ ಬಿಟ್ಟು ಅದು ಮತ್ತೆ 1 ತಾಸು ಟೈಮ್ ಕೊಡ್ತೇವೆ. ಅಲ್ಲಿ ನಂತರ ಪಂಚಾಯತ್ ಚಾವಿ ಹಾಕ್ತೇವೆ ನಾವು. ಇನ್ನೊಂದು ಬೇಡ ನಮಗೆ ಪಂಚಾಯತ್ ಕೊಡ್ಕಣಿಗೆ. ಎರಡ್ 2024 ಕೊಟ್ಟು ಮನವಿ ಅದು ಸ್ಪಾಟಿಗೆ ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಬಂದಿ ತಹಸೀಲ್ದಾರ್ ನೋಡಿ ಪಂಚಾಯತ್ನವರು ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಕೇಳಿದ್ರೆ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ರು ಏನಾಯ್ತು ಸರ್ ಅಂತ ಹೇಳಿ. ಇವರು ಕೇಳಲಿಲ್ಲೇನೋ. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. यल्लापूर तालुक्यातले लोकप्रिय शिक्षक प्रकाश नाईक हेमगेले मरण. कारवार. यल्लापूर तालुक्यात शिक्षक म्हण सेवा दिवचे आणि वेगवेगळ्या संघटनांमध्ये सक्रिय राहून लोकप्रिय असलेल्या प्रकाश नाईक हेमगेले मरण झाले. मूळ अंकोला तालुक्यातले मोक्ता हांचे रहिवासी प्रकाश नाईक वय 59 हेमी सुमार 3 दशक यल्लापूर तालुक्यात शिक्षक म्हण काम केले. अलीकडे तेमी स्वेच्छा निवृत्ती घेतली. तेमी तालुका सरकारी नोकर संघाचे अध्यक्ष म्हण कार्यरत आशिल्ले. बुधवार सकाळी तेमी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती समोर आयला. महाबळेश्वर सैल कोंकणी साहित्यातलो एक रत्न. तांचो जन्म 4 ऑगस्ट 1943 दिसा कुळवाडी अर्थात कोंकण मराठा घराब्यात जालो. त्यांचे बापूय भारतीय फौजेत कार्यरत आशिल्ले. ल्हानपणांतूच बापूय गेल्ल्यान शाळा सोडून शेतकाम करचे पडले. मागीर ते पळून वचून भारतीय फौजेत भरती जाले. फौजेतल्या अवर्णनीय कामगिरी नंतर निवृत्त जावन पोस्ट खात्यात काम करताना ते साहित्यातल्यान आपली आवयभास कोंकणीची सेवा करूंक लागले. साहित्य क्षेत्रात तांकां खूब पुरस्कार फावो जालात. तरंगा या पुस्तका खातीर साहित्य अकादमी पुरस्कार, हावटण या पुस्तका खातीर सरस्वती सन्मान, केओम्पू हो राष्ट्रीय पुरस्कार असे जायते पुरस्कार तांकां फावो जालात. मराठी, कन्नड, इंग्लिश, हिंदी अशा साबार भासांनी तांची पुस्तकां अनुवाद जालात. अशा या साहित्यकारालो आयतार तारीख 19/4/2026 शेजेबाग माजाळी कारवार हांगा सकाळी 8 वाजता सहस्त्रचंद्र दर्शन म्हणल्यार आध्यात्मिक कार्यावळ, तशेंच सकाळी 11:45 भोवमान आणि साहित्य दर्शन कार्यक्रम जातलो. या कार्यक्रमात मुखेल सोयर म्हण ज्ञानपीठ विजेते दामोदर मावजो उपस्थित रावतले. तशेंच केंद्रीय साहित्य अकादमी पुरस्कार विजेते आणि नामनेचे उद्योजक दत्ता दामोदर नाईक हेमी उपस्थित रावतले. मुखेल उलोवपी डॉक्टर पूर्णानंद च्यारी आणि कार्यक्रमाचे बीज भाषण प्राचार्य विनोद पवार करतले. तुमका माये मोगाचे आपोवणे दिता. तुम्ही मुद्दाम येवचे. सैल मामाले भाचे बाबूराव नारायण नायक, पांडुरंग शंकर नायक आणि प्रकाश विश्वनाथ राणे. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या माजाळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांच्या उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार
वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.